हा, मस्त. जो सुगंध सुटलो हा, वा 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 वा. आणि काही तयारी नाही, झटपट होता. फक्त काय तो आपलं घरातलं तांदूळ घ्यावा आणि असतील ते भाजी घाला आणि फोडणी घाला कुकरमध्ये. पटकन असं ह्यो भात होता. म्हणजे पुलाव भात आपल्या लग्न समारंभात गावता तो भात करूचा. तर चला, ह्यो भात लग्न समारंभात आपल्या इकडे जरूर गावता. त्याच्याबरोबर काय असता, पापड आणि कोशिंबीर. अरे तुमच्या घरात कोणाचा बर्थडे असतात तर नुसतं भाताची पार्टी सुद्धा मस्तच होता. चला जाऊया परब किचन मध्ये. पुलाव करता मी बासमती 2 तुकडा राईस घेतलाय. तुम्ही कोणताही राईस घेऊ शकता. खरं तर पारंपरिक रेसिपीमध्ये साधा आपला जो नेहमी खातो तो राईस म्हणजे लहान तांदूळ घेतात. पण माझ्याकडे बासमती होता म्हणून मी बासमती घेतलाय. 1 ग्लास घेतलाय. जवळजवळ पाव किलो वजनी प्रमाण. नंतर अर्धा वाटी फ्लावर, फ्लावरचे एवढे मोठे तुकडे केलेत. मूठभर कोथिंबीर चिरून घेतली. गाजर घेतलाय एक मी बारीक तुकडे करून. टोमॅटो घेतले 2, छोटे होते 2 घेतले. दीड कांदे घेतले. एक बटाटा घेतलाय. शिमला मिरची घेतली. आवश्यकतेनुसार तुम्ही याच्यामध्ये फरसबी वगैरे ज्या भाज्या मिळतील त्या घालू शकता. त्याच्यानंतर काकडी सजावटीसाठी पुदिना, हे कोशिंबिरीसाठी मी चिरून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हे जिरं आहे, थोडीशी बडीशेप, 4 लवंग, अर्धा चमचा काळा मिरी, हे दालचिनीचे तुकडे 3, हे दगडी फूल, ही मोठी विलायची आणि ह्या 2 छोट्या विलायच्या हिरव्या, अर्धा चमचा खसखस, 2 तेजपत्ता. त्याच्यानंतर आपण हेही साहित्य घेतलंय. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आलं घेतलंय 1 इंच पण मी किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर लसूण सुद्धा मी किसून घेतलाय. हळद घेतलाय कोरडे मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर घेतलाय जिरं पावडर, धना पावडर आणि हा आहे किचन किंग मसाला. हा मसाला टाकायचा छान लागतो. जर नसेल तर तुम्ही गरम मसाला टाका. फोडणीसाठी कढीपत्ता सुद्धा मी घेतलाय. तेल आणि पाणी. आता हे तांदूळ मी पहिलं धुवून घेते 2-3 पाण्यातून. पारंपरिक जो पुलाव असतो त्याच्यामध्ये खरं तर घेतात बारीक तांदूळ, म्हणजे जो आपण रोजचा वापरतो तो. ते लहान असतात. पण आपल्याकडे जो बासमती असला किंवा कोणताही वासवाला सुवासिक तांदूळ असला तरी घेतला तरी चालेल. नाहीतर राशनचा तांदळाचा सुद्धा पुलाव होतो. आता हा 2-3 पाण्यातून धुवून मी निथळून ठेवलेला आहे. ह्याच्यात काय मी पाणी ठेवलेलं नाहीये. आता हा बाजूला ठेवूया. आता मी गॅस पेटून घेते. पुलाव म्हटल्यावर पटकन होण्यासाठी मी कुकरमध्ये करते. आता मी तेल घालून घेते. जो चमचा आहे ना, हे 2 चमचे भरून तेल घेतलेलं आहे. आता ह्या किती मापा मला माहित नाही. आता आपला तेल तापला, त्याच्यामध्ये मी कांदो घालून घेते. एकदम पण बारीक आणि उभं पण नाही चिरलंय मी. आपण रोज भाजीचं फोडणी घालतो तसंच चिरलंय. आपल्या अगदीच जेवण करूचं कंटाळो येलो असत आणि झटपट काहीतरी झाया तर आपण हे कुकरमध्ये करायचे. नाहीतर टोपात पण पुलाव करता येतो. कढीपत्त्याची पानं, त्याच्याबरोबर हे मिरचे, कांद्यासोबत ते पण परतून घ्यायचे. कढीपत्त्याची मिरचे, या आल्याची पेस्ट नाही, लसूण किसून घेतलेला आणि आला पण मी किसून घेतलाय. किसून घेतल्याने छान स्वाद येता पेस्ट पेक्षा. 2 तेजपत्ता ते पण घालून घेतोय. आणि त्याच्यानंतर आपली काळा मिरी, लवंग, दालचिनी, दगडी फूल, विलायची मोठी छोटी आणि जिरा आणि खसखस. असे खडे मसाले घातले ना तरी पण आपल्या पुलावला मस्त असं सुगंध येतात. तर हे सुद्धा आपण कांद्यामध्ये परतून घेऊया. आता कांदो माझं बरोबर परतून झालं 2 मिनिटं. आता हा टमाटर टाकतोय. तो पण जरासं कमी झालो की आपण जे भाजी आधी शिजत नाही ते घालून घेऊया. पहिलं बटाटो घातलाय. बटाट्याच्या पाठोपाठ घालतोय गाजर. आता हे मटर माझ्याकडे फ्रीज मध्ये स्टोर केलेले होते ते मी घेतलंय. जर सीझन मध्ये असतील तर ते ताजे घातलास तरी चालत. मी कसे स्टोर करायचे तो व्हिडिओ असा, तो पण जाऊन तुम्ही बघा. मी खाली लिंक देते. मटर नंतर घालूया शिमला मिरची, त्याचे पण बारीक तुकडे करून घेतले आणि शेवटात घालूया हे आपलं फ्लावर. आता हे भाजी जे आपण घातलं ना हे 2 मिनिटभर तरी चांगले हे तेलात असे परतून घ्यायचे आणि त्याच्यात घालायचा थोडासा मीठ, म्हणजे त्या भाज्यांचा लागाच व्हावा.
आता मी अर्ध चमचा मीठ भाज्यांमध्ये घातलंय, तो आता परतून घेते की त्या भाज्यांचा सुद्धा मीठ लागू आहे. आणि आता मगे घालूचा भाताक मीठ. आता मिरची जास्त घातलं की त्या आपल्या भाताक लाल मसालो वापरूचो नाही म्हणून आता ही हळद, त्याच्यानंतर जो आपण घेतला होतो धना पावडर, जिरा पावडर आणि आपलं किचन किंग मसालो. मी परत सांगते, किचन किंग मसालो नसतात तर तुमच्या घरातलो रोजचो वापरातलो गरम मसाले सुद्धा वापरला तरी चालत. आता हे तांदूळ हे पाणी नाही ह्याच्यात असलेला तर पोळी असलेला ते मी घेते वरून. आता ते सुद्धा आपण चांगले ह्या मसाल्यात पहिले परतून घेऊया. आता तांदूळ मी वळलंय ना ते छान असे परतून घेते. परत ते काय सुगंध येतात खराच सांगू. आठवण येली की जे लग्न पंगतीत जो गावता ना तोच ह्यो पुलाव. हालून पूर्ण चमचो असं काढून वर करायचो भात आपलं. आणि सगळे मसाले बघा गमतत. काळा मिरीनी टाकलेली हाती सुद्धा. आता हे ग्लास भरून मी तांदूळ घेतलं होते. खरं तर बासमती जेवढे तांदूळ तेवढाच पाणी घ्यायचा असा. म्हणजे 1 ग्लास बासमती तांदळात 1 ग्लास पाणी. पण आपण ह्याच्यात काय घातलं सर्व भाज्यांका पाणी व्हाया की नाही म्हणून मी 1 ग्लास पाणी एक्स्ट्रा घालतेलंय. जसं तुमचं तांदूळ नवीन जुनं असतात तसा तुम्ही पाण्याचा अंदाज घ्यावा. आता या बघा 1 ग्लास झाला आणि हा पूर्ण दुसरा ग्लास. आता मी घालते मीठ. आपण पहिल्यांदा भाजीत घातलं तर आता भाताच्या अंदाजाने मी मीठ घालते म्हणजे चवीपुरता मीठ. आता वरतून ही कोथिंबीर पण मी घालून घेते. परत 1 चमचा असं मारून घेते आणि लावून घेते आपल्या कुकराचा झाकण. आता मी घेते कुकराचा झाकण लावून चेक करते शिटी वगैरे व्यवस्थित आहे घट्ट आहे की नाही काही बघायचा. त्याने पण आपले शिटे लवकर होत नाही ह्या जर सैल असतात तर. आता याचे 2 शिटे काढून घेऊया. 2 शिटे झाले गॅस करतोय बंद. पूर्ण प्रेशर गेलो त्याशिवाय कुकर उघडायचं नाही. हा मस्त जो सुगंध सुटलो हा वा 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 वा. आता ह्यो मी जरा तो वर खाली असं ढवळून घेते. आपला ताट तयार असा. आता आपण ह्यो भात जेवची खोटी असो सुगंध येता ना की माका तर राहावाच नाही. त्यासाठी काय करूचा लागतला जावचा लागतला पटकन पटकन आपल्या परब किचन मध्ये. आणि काही तयारी नाही झटपट होता. फक्त काय तो आपल्या घरातलो तांदूळ घ्यावा आणि असतील ते भाजी घाला आणि फोडणीक घाला कुकरमध्ये. पटकन असं ह्यो भात होता. म्हणजे पुलाव भात आपल्या लग्न समारंभात गावता तो भात करूचा. तर चला आता ह्याच्यासाठी काय करूचा आधी परब किचन मध्ये जाऊचा. लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नेहमी आमची रेसिपी बघत राहा खात राहा. आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन काय करूचा लागतला बघत राहूचा लागतला. पुढच्या रेसिपीत बघतलो तोपर्यंत धन्यवाद.